जेव्हा संत बाळू अमांवर आपण मालिका करूया का म्हणून आमच्याकडे आज प्रस्ताव आला, तेव्हा आमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग वाटलं. जेव्हा आम्ही गोष्ट ऐकली आणि त्यांचा प्रवास उलगडला, भारावून गेलो आम्ही, की म्हटलं नाही यार याच्यावर मालिका होणं गरजेचं आहे. इकडे आपल्यासाठी इतकी चांगलं झालेलं आहे की मालिका नुसतीच यशस्वी झाली नाही तर ती TRP चार्ट्सवर पण नंबर वन राहिलेली मालिका आहे. यश लोकांना आवडणं एक असतं, दुसरं ते रेटिंग्स मध्ये येणं असतं आणि ह्या मालिकेने दोन्ही मध्ये बाजी मारली. नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जा मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण आलो आहोत बाळू मामाच्या नावानं चांग भल्या या मालिकेच्या सेटवर, आणि आपल्यासोबत आहे चॅनेलचे प्रोग्रामिंग हेड विराज राजे. सर तुम्ही कसे आहात? नमस्कार, खूप छान. सर, बाळू मामाच्या नावाने चांग भलं या मालिकेने 1500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय, त्याबद्दल काय वाटतंय? नाही, खूप आनंद वाटतोय आम्हाला पण, कारण हे एक मोठं यश आहे चॅनलसाठी पण. आणि 1500 भाग नुसते 1500 भागाचा टप्पा गाठायचा म्हणून न करता तो अतिशय यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. म्हणजे TRP रेटिंग असू दे, लोकांमध्ये त्याची चर्चा असू दे, लोकांना तो भावलेला शो आहे आणि म्हणूनच रेटिंग पण तसं आलेलं आहे. सो मला वाटतं एक यशस्वी शो चॅनलसाठी हा आहे. सर, जेव्हा ही मालिका पहिल्यांदा तुमच्याकडे आली तेव्हा तुमचा काय थॉट होता किंवा तुमची काय रिॲक्शन होती या स्टोरीकडे, म्हणजे तुम्ही का कसं अक्सेप्ट केलं? सी, काय असतं ना, आपल्याला दोन प्रकार असतात. काही संतचरित्र आपल्याला माहिती असतात, काही संतचरित्र आपल्याला अजिबातच माहीत नसतात, किंवा त्या संतांचं नाव फक्त माहीत असतं किंवा ते संत आहेत ते माहितीही नसतं. तर अशा याच्यामध्ये जेव्हा संत बाळू अमांवर आपण मालिका करूया का म्हणून आमच्याकडे आज प्रस्ताव आला, तेव्हा आमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग वाटलं. जेव्हा आम्ही गोष्ट ऐकली आणि त्यांचा प्रवास उलगडला, बरं, असं नाही की खूप जुना काळ गेला आहे, म्हणजे अगदी 2000 त्यांचा सगळं जीवनमान आहे. सो खूप आजचं तत्वज्ञान म्हणा, आजच्या शिकवणी आहेत जे आजही लोकांना खूप उपयुक्त ठरतील. सो तो प्रस्ताव जेव्हा आला तेव्हा आम्हाला स्वतःला ते इतकं एंगेजिंग वाटलं, इतकं ते भारावून गेलो आम्ही, की म्हटलं नाही यार याच्यावर मालिका होणं गरजेचं आहे आणि म्हणून ही मालिका. सर, कधी कधी म्हणजे फार कमी असं होतं की ऐतिहासिक किंवा पौराणिक मालिका असल्या की थोडासा विचार केला जातो किंवा TRP गणितं समोर येतात, तर त्याकडे तुम्ही कसं बघता? नाही, TRP गणित तर नक्की असतंच, त्याच्यात तुम्ही काही करू शकत नाही. पण म्हणून म्हटलं ना की जसं काही वेळेला काही मालिका खूप आवडतात लोकांना, पण त्याचं रूपांतर शेवटी TRP होणं खूप गरजेचं असतं. कारण ते नाही झालं तर चॅनलला काय म्हणतात त्याला, व्यावसायिकदृष्ट्या ती मालिका चालवणं कठीण होऊन बसतं. पण इकडे आपल्यासाठी इतकी चांगलं झालेलं आहे की मालिका नुसतीच यशस्वी झाली नाही तर ती TRP चार्ट्सवर पण नंबर वन राहिलेली मालिका आहे. त्याच्यामुळे काय होतं, मग ते गणित बसत जातं, मग तुम्हाला त्याच्याबद्दल जास्ती अरे ह्याचं काय करायचं आता असा त्रास होत नाही. सो यश लोकांना आवडणं एक असतं, दुसरं ते रेटिंग्समध्ये येणं असतं आणि ह्या मालिकेने दोन्हीमध्ये बाजी मारलेली आहे. सर, मालिकेने 1500 भागांचा टप्पा पूर्ण केलाय, कलर्स मराठीच्या प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय, तर तुम्ही जाता जाता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांना काय सांगाल? सर्व प्रेक्षकांना एवढंच सांगेन की असंच प्रेम करत राहा. वेगवेगळे विषय आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ते सगळे विषय आवडतील आणि तुम्ही आम्हाला अशी साथ द्या, आमच्या अनेक मासिकांना यश द्या आणि लवकरच ही वाहिनी नंबर वन बनेल. थँक्यू सो मच सर, थँक्यू. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.